तुमच्या मुलाला 39 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त ताप आहे. सर्दी आणि खोकल्याचे व्यवस्थापन कसे करावे या व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. डॉक्टरांनी हा व्हिडिओ सुचवला आहे कारण तुमच्या मुलाला जास्त ताप आहे. हा व्हिडिओ लक्षणे कशी हाताळायची आणि केव्हा डॉक्टरांकडे जायचे हे सांगेल. ताप शरीराच्या लढण्याच्या शक्तीचा भाग आहे, पण 39 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त ताप अधिक गंभीर संसर्गाचे लक्षण असू शकतो. मुलाला पाणी, सूप किंवा इलेक्ट्रोलाइट ड्रिंक्स देऊन हायड्रेट ठेवा आणि कपाळावर ओला थंड कपडा ठेवा. खोकला आणि सर्दी असल्यास स्टीम किंवा ह्युमिडिफायर वापरा. 1 वर्षांपेक्षा मोठ्या मुलाला 1 चमचा मध दिल्यास खोकल्यात आराम मिळतो. जर ताप 3 दिवसांपेक्षा जास्त राहिला, वाढत असेल किंवा मुलगा-मुलगी खूप थकल्यासारखा वाटत असेल, काही प्यायचं नसेल किंवा डिहायड्रेशन दिसत असेल तर डॉक्टरांकडे जा. थोडक्यात सांगायचं तर, तापावर लक्ष ठेवा, हायड्रेट ठेवा आणि लक्षणे टिकत असतील किंवा वाढत असतील तर डॉक्टरांकडे जा. अधिक मार्गदर्शनासाठी डॉक्टरांशी संपर्क साधा.